तसं असं म्हणतो, देवा परमेश्वरा माझे लग्न होऊ दे. ते खूप तेवढे आहे, बरोबर आहे, खूप चर्चेस आहेत, सगळं खूप आहे. त्यामुळे सगळेजण जाऊन तिथे मागू शकतात की देवा परमेश्वरा माझं खूप चांगलं लग्न कर, मला एक सुंदर बायको मिळू दे आणि माझा खूप चांगला संसार होऊ दे. तर असं मागितलं तर खूप चांगली बायको मिळणार आहे का त्याला? मिळणार आहे का? तरी आपण मागतो का नाही? का मागतो? का मागतो? आपल्या आपल्या मनात उत्तर द्यायचंय. बघायचं आपल्याला. तसंच आपण पुढे जातो. आणखी नंतर मग त्यांचं लग्न होतं, वर्ष 2 वर्ष त्यांना बाळ होत नाही. लोक विचारायला लागतात, अजून बाळ झालं नाही, अजून बाळ झालं नाही. त्यांच्या मनात काय नसतं, पण लोकांना विचारल्या त्याने डोक्यात जर वाटायला लागतं खरंच की आपल्याला बाळ झालं नाही आहे. मग ते डॉक्टरकडे जातात, तपासतात. मग डॉक्टर काय सांगतात, आणि काही कारणाने हंगाम उशिरा असतो, बाळ होत नाही. ते परत कुठे जातात? देवाकडे जातात. ते परत नमस्कार करतात, देवा परमेश्वरा आता तू काही करून मला एक बायको दिली आहे, तेव्हा तू माझं ऐकलं होतंस रे, खरंच मला चांगली बायको मिळाली तुझ्यामुळे, की सगळं माझं ऐकते, सगळं आमचं सुखाने चाललेलं आहे. आता फक्त आम्हाला एक बाळ दे. ते बाळ दिलं ना की आम्ही तुझा नवस फेडायला नक्की. ते म्हणतं बरं घे. मिळतं का? नाही मिळत. ट्रीटमेंट करावी लागती. आता तर लाईफस्टाईल इतकी बदललेली आहे. प्रोफेशन, मी गायनेकोलॉजिस्ट आहे आणि माझ्याजवळ पूर्वी मुलं खून आहेत म्हणून माणसं यायची. आता माझ्याकडे मुलं झाली पाहिजेत म्हणून माणसं येतात. दिवसाला एक 5 ते 10 कपल तरी आलेली असतात की ज्यांना मूल हवं असतं अगदी. कारण चाइल्ड सेंटर सोसायटी झालेली आहे, मुलं कमी झालेली आहे, आनंदाचे क्षण जे मुलं देतात ते कमी झालेले आहे म्हणून येत असतील. आणि नंतर मग मी म्हणते, असं बघते त्याच्या दोघांकडे, म्हणते की तुम्हाला बघितल्यावरच मला कळतं की तुमचं वजन खूप जास्ती आहे आणि एवढं वजन असताना बाळ होऊ शकत नाही. ते म्हणतात काय सांगता, फक्त वजन कमी करायचंय ना, असं वजन कमी करू येतो, द्याल का बाळ लगेच? म्हणजे हो लगेच मिळेल. पण रिप्रोडक्टिव्ह सिस्टम ही सिस्टम जर आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघितलं तर ती सगळ्यात शरीरात कार्यरत शेवटी होणारी सिस्टीम आहे. वय वर्ष 10 नंतर मेंदू खालची पिकपिक जागृत होते. ती हार्मोनल सिस्टम ऑर्केस्ट्राची मुख्य आहे आणि त्याच्यामुळे त्यातनं जे अंतःस्राव शरीरात फेकले जातात त्याच्यामुळे एका मुलीचं रूपांतर बाईमध्ये होतं, एका मुलाचं रूपांतर एका पुरुषामध्ये होतं, एक स्त्रीची एका पुरुषाला भेटतं आणि एक बाळ तयार होतं, अशी ती कहाणी. तेव्हा म्हणतात की एका सुंदर मुलाने एका सुंदर मुलीशी लग्न केलं पाहिजे. तर ह्या सुंदरतेचा वैज्ञानिक दृष्टिकोनातून अर्थ काय आहे? त्या दोघांचंही HB 14 पाहिजे. HB जर 14 असेल तर रंग गुलाबी गोरा दिसतो. हार्मोनल सिस्टीम खूप सुंदर असेल तर चेहरा तुकतुकीत सुंदर दिसतो आणि हेल्थ इज ब्युटी असं म्हणते आणि इथे आपल्याला दिसतं. तसंच वजन महत्वाचं आहे आणि उंची महत्वाची. उंची 5 फुटाच्या आसपास असेल तर वजन रिप्रोडक्टिव्ह सिस्टमसाठी फक्त 40 ते 42 पाहिजे, म्हणजे बरोबर बांधा तयार झालेला आहे. सगळे गणिती हिशोब असे आहे. आयुष्यात गणित आलं नाही तरी चालेल, पण गणित करायची पद्धत यावी लागते आणि त्याच पद्धतीने आयुष्य जगावं लागतं. 2 अधिक 2 4 करू दे किंवा नको, पण तू एवढं तरी कळलं पाहिजे की उंची एवढी असताना वजन एवढं असलं पाहिजे, HB एवढं असलं पाहिजे. आणि नंतर जे माझ्या शरीरात सगळे ऑर्गन्स आहेत ते हार्मोनल सिस्टम त्यांना टोनिंग देते. हार्मोनल सिस्टम किती टोन करेल? मी जर सबंध दिवस अशी बसली असेल कॉम्प्युटर समोर तर कुठून टोनिंग होईल? त्राण कुठून येईल? तुम्ही जर बघितलं झाडांमध्ये, मी शेती पण करते म्हणून मी तुम्हाला सांगते, जेव्हा तो वेल वाढत असतो ना तेव्हा तो वेल जेव्हा वयात येतो ना तेव्हा शेंडे वर येतात सगळ्या वेलांचे आणि नंतर मग तिथे पुढे ती फुले येतात. पुरुष फुले आधी येतात, मग बाई फुले नंतर येतात.
स्त्री आणि पुरुष फुलं जेव्हा एकत्र येतात तेव्हा आपण त्याला त्याचा हंगाम म्हणतो आणि तेव्हाच फळं लागतात. तसं माणसाचा पण एक हंगामाचा वेळ असतो, तो असायला पाहिजे. हे सगळे क्रायटेरिया फुलफिल झाले पाहिजे. त्याच्यासाठी आहार व्यवस्थित घेतला पाहिजे, त्याच्यासाठी व्यायाम व्यवस्थित केला पाहिजे, दोघांनीही केला पाहिजे, 365 दिवस केला पाहिजे. कारण हार्मोन्स हे पल्स मध्ये येत असतात, असे येत असतात, क्षणाक्षणाला बदलत असतात. आपण दररोज करतो का वैज्ञानिक दृष्टिकोन असा विचार केला तर मग विवेकी विचार येतो, अरे खरेच की म्हटलं मी काहीच केलं नाहीये, मी 17-18 वर्षाचा झालो, मी 17-18 वर्षाची झाले आणि माझी अपेक्षा आहे की मला एक माझ्या स्वप्नातला राजकुमार भेटला पाहिजे. बरोबर का तू? भेटला पाहिजे का नाही भेटला पाहिजे? ती राजकन्या भेटली पाहिजे का नाही भेटली पाहिजे? काय ज्यांना भेटले त्यांनी सांगावं बरं वाटतंय का नाही, त्यांनी सांगावं भेटायला पाहिजे का नाही. बरोबर आहे ना? ही एक आपल्या लाईफची महत्वाची गोष्ट आहे. मग आपण जर म्हणत असू की हे सगळं आपल्याला दैवी शक्तीने मिळतंय, तर मग कशाला कष्ट करायचे, कशाला नियमाने जेवायचं, कशाला एकटी पारा ठेवायचं, कशाला दररोज व्यायाम करायचा, काही करायचं नाही, नुसतं बसून खायचं, बरोबर जप करायचं. मिळणार आहे का सगळं? म्हणून दैववादावर विश्वास ठेवला तरी तो मनाच्या समाधानापुरती ठेवायचा. तो एक खेळ आहे आणि तो मी माझ्या मनाच्यासाठी खेळतीये, कारण मी अवलंबून आहे कशावर तरी, हे लक्षात ठेवायचं. पण विज्ञान म्हणतं ही सगळी जी सृष्टी आहे ती माणसाने त्याला ती का, कसं, केव्हा, कुठे विचारायची संधी दिली आणि ते मिळवायचा प्रयत्न केला म्हणूनच माणसाला मिळालं. बाकीच्या कुठल्याही प्राण्याला मिळालेलं नाहीये. दुसऱ्या कुठल्या प्राण्याला विवेक मिळाले का? एवढ्या वैज्ञानिक सोयी कुठल्या प्राण्याला मिळालेत का? काही वर्षापूर्वी, हजारो वर्षापूर्वी जसा वाघ होता त्याचा वाघात बदललं नाही. अलीकडे वाघ बोलतो, तोच रागीट होता, तो बायको बरोबर नाही राहायचा, मुलांना खाऊन टाकायचा, मुलींना ठेवायचा. आज वाघ बदललाय का? तसंच आहे. माझ्या हातीत माझ्या मुलांनी पण आला नाही पाहिजे म्हणून मुलगी जन्माला आली की पहिल्यांदा खाऊन टाकतो. माहितीये का? तुम्ही बघितलं का नॅशनल जिओग्राफिक वरच्या त्याच्यात ते सगळं दाखवतात. म्हणजे ही जी वृत्ती आहे ही कसली वृत्ती आहे? खूप माणसामध्ये असलेला हा किलिंग इन्स्टिंक्ट आहे. हा मेंदू माणसाजवळ पण आहे आणि हा मेंदू खूप मोठा मेंदू आहे. म्हणजे दिसायला छोट आहे पण कर्तबगार आहे खूप. कोणालाही पटकन मारू शकतो. हिंसा केव्हाही लवकर होऊ शकते. परंतु आज आपल्याला अहिंसेचं जग हवंय. अहिंसेचं जर जग हवं असेल तर खरं काय ते खरं म्हणायला शिकलं पाहिजे आणि खोटं काय आहे ते खोटं म्हणायला शिकलं पाहिजे. आपण जर डोळे मिटले आणि म्हटले देवाने मी काही अभ्यास केला नाहीये परंतु आता मला आठवण झाली परीक्षेला 4 तास उरलेले आहेत आणि मला तू चांगले मार्क पड, मग मी तुला इतक्या सगळ्यात चांगल्या दुकानातनं काजूची एक मोठी टोपी भरून आणून ठेवतो आणि पाहिजे तर पेढे सुद्धा सातारून आणून देतो. असं म्हणतो का नाही आपण? देवाला सांगतो का नाही सांगत गपचूप? असं कोण होणार आहे का? हा विचार करायला शिकणं ही प्रक्रिया आहे. जसं आपण आपल्याला जर भात हवाय म्हटलं तर आपल्याला पहिल्यांदा भात पेरावं लागतं, त्याच्यासाठी नांगरणी करावी लागते. ते सगळं आलं त्याचं शेतीचा भाग. नंतर मग ते उगवावं लागतं, मग त्याला ते लागावे लागतात लोंब्या, मग परत बघावं लागतं बरोबर पिकलंय का, काढायचंय का सगळं, मग त्याचं परत भरड बिरड करून सगळं करून मग तांदूळ बाजारात येतो. बरोबर आहे ना? तसं आपल्या बुद्धीमध्ये ह्या धाडसापासून निर्भयतेपर्यंतची वाटचाल जी आहे मेंदूमध्ये ती खूप मोठी आहे आणि त्याच्यामध्ये खूप मोठ्या अडचणी पण आहेत.
म्हणून आपण काय शिकलं पाहिजे की आपल्याला जर परिवर्तन हवं असेल, विचार करायला शिकायचं असेल, तर विवेकवादी चळवळीशी कुठेतरी आपण जोडून घेतलं पाहिजे. आणि तरुण वय हे वय आहे जे आपण जोडून घेऊ शकतो. कारण आता तुमच्या मनामध्ये असे विचार यायला लागतात, मुलीच्या मनामध्ये असे विचार येतात की मी एकटी आहे, मी कॉलेजला एकटी जाते, मला कोणतरी शेअरिंग करता हवंय, मला एक मित्र असेल तर बरा होईल. मुलाला वाटतं मला एक मैत्रीण असेल तर बरं होईल. मग एक मित्र आणि एक मैत्रीण एकत्र येतात, दोघांनाही एकामेकाचं आकर्षण वाटायला लागतं आणि ते ठरवतात लग्न करायचं. वय वर्ष किती? 17-18. आता सगळेजण जे मोबाईल वापरतात त्या मोबाईलवर सगळ्यात जास्ती कॉल कुणाला असतात? आपल्या मनात उत्तर द्यायचं, दुसऱ्याला सांगायचं नाही. कारण हे सगळं मनातल्या मनात घडतंय. त्याला लाऊड थिंकिंगचा वर्ग म्हणूया पाहिजे. तर आपण फक्त थिंकिंग लाऊड आहे, उत्तर मनातल्या मनात द्यायची. तर मग हे मनातल्या मनात चालू असताना जर समजा 18व्या वर्षी मी प्रेमात पडणार असेल, तर मग 18 वर्षापासून आम्हाला दोघांना आज आम्ही ज्या स्थितीत आहोत आणि ज्या स्टेटस मध्ये आहे त्या स्टेटस मध्ये राहायचंय. काय करावं लागेल? पैसे मिळवावे लागतील का देवाला नमस्कार करून पैसे मिळतील? काय वाटतंय तुम्हाला? मिळवावे लागतील का नमस्कार करून? नमस्कार करून मिळत असतील तर सगळ्यांना आतापर्यंत मिळाले असते. आता काय आपल्याला मिळालेले नाहीये, अजून आपल्याला दुसऱ्यांकडे मागून घ्यावे लागतात. बरोबर आहे ना? सगळे शिकतायत त्यांना तर ते देतोय नाही ना, त्यामुळे आपल्याला मिळवावे लागतात. हे किती पैसे आहेत? महिन्याला 25 ते 30 हजार रुपये. दोघं जण एकत्र राहायचं असेल एका खोलीत, एका बंगल्यात, एका खोलीत, हो ते अगदी साधा राहायचे. तर किती लागतील? 25 ते 30 हजार रुपये. आपण त्याचा हिशोब करूया. आता दोघं जण एकत्र आले, त्यांनी दोघांनी एक घर करायचं ठरवलं. खरंच एवढे पैसे लागतात का? बघूया का, तुम्हाला वेळ आहे का थांबूया? काय विचार आहे तुमचा? तुम्ही थांबा म्हटलं तुम्ही लगेच थांबणार का? माझी 20 मिनिटं संपलेली आहे. एका मुलीचा सकाळचा चहा किंवा दूध, नंतरचा नाश्ता, नंतरचं जेवण, नंतरचं 4 वाजताचं खाणं आणि रात्रीचं खाणं, 1 महिन्याचा खर्च किती येईल? मी बोटं दाखवते, तुम्ही मान हलवा. हे 1000 आहे. महिन्याचा खर्च 5,000. एका मुलाचा खर्च जेवणाचा, बरोबर? 5 आणि 5 किती झाले? 10. हे झालं जेवण. नंतर कपडे, दोघांचे कपडे धुतलेले, स्वच्छ, इस्त्री केलेले, दररोज वेगळे. किती येईल? महिन्याला 1000 येईल का 2000 येईल? 2 2 4, 9 4 14. मोबाईल लागेल का नाही लागेल? मोबाईलचे 2, प्रत्येकी का एकाचे? 2000 तर नुसते जर कमीत कमी करूया. आता खूप वाढायला लागेल. 16,000 झाले इथंच. आणि काय राहिलं महत्वाचं? झोपायला जागा, घर लागेल ना, घराचं भाडं. बंगला तर नाही मिळणार का? देईल कोणतरी. आई बाबा म्हणतील या आमच्या बंगल्यात राहा, तुम्ही लवकर लग्न केलंय, बरं झालं, आम्हाला पण नातवंडाचं तोंड लवकर बघायला पाहिजे. ते पैसे किती झाले?
घराचे पैसे किती झाले? मग एवढ्या लांब जर इथं राहायचं असेल आणि पेडण्यात जायचं असेल तर काय चालत जाणार आहे? कमीत कमी एक टू व्हीलर लागेल का नाही लागेल? महिन्याचं पेट्रोल किती होईल? किती झाले? वैज्ञानिक दृष्टिकोनातून जर आपल्याला 18व्या वर्षी प्रेमात पडायचं असेल तर खर्च आहे कमीत कमी म्हणा किती आहे? 20-25. किती? आता हे सगळे खर्च आपला आई बाबा करतायत कारण प्रत्येकाला 1 किंवा 2 मुलं असतं, त्यांना कौतुक वाटत असतं मुलांचं आणि त्यामुळे ते करत असतात हे सगळं. ते म्हणतात नको, खूप अभ्यास आहे आमच्या मुलांना, त्यांना ताण येतो, त्यांना पाहिजे त्या गोष्टी दिल्या पाहिजेत, आमच्या नशिबात आम्हाला नाही मिळाल्या, त्यांना मिळतायत, मिळू दे. बरोबर आहे का हे? म्हणून वय वर्ष 18 ते 24 ही वर्ष अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम करण्यात घालवायची. कारण ती विवेकवादी चळवळ आहे. ती जर चळवळ केली व्यवस्थित तर तुमचे सगळे गुण असे फुलून येणार, तुम्ही निर्भयतेकडे जाणार. म्हणजे मॅडम मला सांगत होत्या की तेव्हा पहिली मीटिंग जेव्हा डॉक्टर आले तेव्हा त्यांनी घेतली होती, तेव्हा इथे काही लोक आले आणि त्यांनी दंगा करायचा प्रयत्न केला आणि त्यांनी कसा मोडून काढला. तर मॅडम तुम्ही उभा एक मिनिट उभा राहा, त्याच्यासाठी टाळ्या वाजवूया आपण. ही निर्भयता ते काम करतात म्हणून त्यांना आले, ही धार आहे त्यांच्या बुद्धीची. आलं का लक्षात? महत्वाची गोष्ट आहे ही आणि ही आली पाहिजे म्हणजे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट. जर आपल्याला हे जमलं तर ओरेशन डिफिकल्ट जात नाही. जर आपल्याला हे जमलं तर कम्युनिकेशन स्किल्स डिफिकल्ट होत नाही. कुठलीही गोष्ट मॅनेज करायची असेल तर आज एवढा मोठा मेळावा मॅनेज करताना या सगळ्यांनी फक्त तरुण मुलांना सांगितलं, तुम्ही अरेंज केलात. म्हणजे जर रिले मध्ये कुठलीही गोष्ट केली, कुठलीही गोष्ट कमिटमेंटने केली तर ती होऊ शकते. आणि हे सगळं आपला विवेक सांगतो. म्हणून ही विवेकवादी चळवळ अतिशय महत्वाची आहे. मी अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम करते म्हणून मी हे तुम्हाला सांगत नाहीये. हे काम करताना मला खूप आनंद होतो, खूप तरुण माणसं भेटतात, खूप मजा येते आणि हे काम करत असताना आयुष्याचा वेळ जास्ती चांगला जातो. कारण ही वाट उजेडाची वाट आहे, ही वाट माणुसकीची वाट आहे आणि माणसाला माणूस म्हणून जाणण्याची वेळ आली आता. आणि जर आपण हे जाणलं तर आपला जो वेळ आहे तो सुखी जाईल. नाही तर आपण कितीही पैसे मिळवू तर आनंद मिळेल का माहित नाही, समाधान मिळेल का माहित नाही, नंतर मग आपल्याला आणखी कुठे कुठे जाऊन मिळेल का माहित नाही. आत्ताच्या ह्या वर्षात जर शिकून घेतलं तर पुढचं आयुष्य सगळं सुखी जायला तुमच्या हातात तुमची किल्ली राहील. हे केल्यानंतर मला आनंद मिळतो, हे उत्तर तुम्हाला मिळालेलं असेल. म्हणजे गणित आलं नाही तरी चालतं, तर विवेकवाद हा गणिती आहे. ती गणिती पद्धत आपल्याला शिकली पाहिजे आणि ती शिकत असताना ती दिवस रूढीना थोडस डावलायला शिकलं पाहिजे. कारण विवेक जो आहे तो भयंकर डायनॅमिक आहे. तो म्हणतो नेक्स्ट चेंज, चेंज, नेक्स्ट चेंज. इतका बदल फास्ट घडला पाहिजे मनामध्ये. परिस्थिती बदलली आहे, मी जेवण बदललं, मी कपडे बदलले, मी घर बदललं, ते विचार बदलले का, ती भावना बदलल्या का, मी तशीच राहिलीये, मी तसाच राहिलोय, किती दिवस असं राहणार. आणि मी म्हणतो मी विवेकी आहे, बरोबर का चूक?